जर जास्त दिवस खोकला राहिलं आणि खोकल्याचं औषध करून बरं नाही झालं तर एकदा थायरॉइड चेक करायचं. ठीक आहे. आपल्याला म्हणजे असं करतात की बाबा थायरॉइड आणि खोकल्याचा काय संबंध आहे, पण असं नसतात. हा, जर जास्त टाइम खोकला म्हणजे राहिलं आणि कंटिन्यू कफ वगैरे आणि घसा मेन दुखत आहे, येत नाही, चिकट सारखं आणि दम पण लागत आहे, पण तुमचं ऑक्सिजन रेट व्यवस्थित आहे. ठीक आहे, तर हे थोडा वेगळा आहे. ओके. आणि तुमचं वय पण इतकं नाहीये की दमचा काही प्रॉब्लेम असावं. तर तुम्ही एकदा थायरॉइड रिपोर्ट काढा. जर थायरॉइडमध्ये काही वेगळं निघालं तर आपण बघू, नाही तर जर नॉर्मल खासी वगैरे असेल तर हे औषधाने एकदम क्लिअर होऊन जाईल.